नाही कोण चैतो म्हण्यापासून कोण अरे किती होता अरे आऊ मोठा आऊ इकडं हात आलो आणि आऊ मोठा मुझे आती लिंबून पड काय अरे किती झाले अरे मार पडणे रे मग आणि किती अरे अरे आव मरे मोडका सरकला तसं मरे केक शिकवायचा रे कोण सरकारला कसं केली शिकवले होय त्या तो मरे एकले सोडा मग लिफ्ट मागितली कडे शेडवान लिफ्ट माझी होय आणि मागी ऑन त्या शिक्षक पावले हवयले होय मागी त्याने मग थँक्यू म्हणत रे बरे बरे थँक्यू मुळे बाय होय आणि मागी त्या काय बायको आहे म्हणे मुळे बायको आहे म्हणे अरे प्लीज थँक्स त्याला तुका लिफ्ट मागवता तू केटी शिकवता ते बरे एसटी मग तू थँक्यू मोठा आणि तू किती काय त्या बायको आहे मोठा बाबा आम्ही निजा गोयकर आम कोंकण येलो पी निजा गोंयकार मोठा ते बरे होय निजा गोंयकार जाल्यार तू त्या कारण बायको आहे मोठे कितली हा बरं बरं म्हाका इंग्लिशान सांगा बरे बाय म्हळ्यार कितें बाय म्हळ्यार वेल न्हू आणि यो म्हळ्यार कितें यो म्हळ्यार काम आणि दोन्ही जोड कितें जाता बायको वेलकम आगिरू आम्ही गोंयकार बाबा